So welcome back for the next lecture of our subject. It is economic policies in India. We are discussing about the third unit, from which today we are going to discuss about the inflation. So what is inflation? What are its causes? Then how to go ahead with how are the reclamation or the how to overcome that. Those things we are going to discuss in detail in the inflation. So first and most important point is that what does it mean about the inflation? इन्फ्लेशन म्हणजे काय? तर इन्फ्लेशन म्हणजे आपण बऱ्याच वेळा म्हणतो बघा की इन्फ्लेशन आलं, खूप मोठं इन्फ्लेशन आलं म्हणजे काय? किंवा खूप खूप इन्फ्लेशन झालं म्हणजे काय? तर थोडक्यात इन्फ्लेशन म्हणजे महागाई. मग ही महागाई म्हणजे काय? महागाई का वाढते? महागाई कंट्रोल कशी करायची? महागाईचा आपल्या इकॉनॉमिक कंडिशनवरती स्वतःच्या आणि स्टेटच्या आणि इन द टर्न नेशनच्या इकॉनॉमीवरती काय परिणाम होतो? That we are going to discuss in this particular point, that is inflation. So it's just in the picture we are finding that a so big stone is there which is on this person, okay, and for relief purpose the drops of the milk or the water we can say they are getting from here in. म्हणजे काय? एवढा मोठा डोंगर त्याच्यावरती कशाचा? महागाईचा. त्याच्यामुळे तो स्वतःला कसा बसा सावरतोय आणि तो कसा बसा सावरत असताना त्याला इतकं ओझ झालंय की त्याला जगणं असंही आहे, परंतु तो जीवन कंटिन्यू करण्यासाठी त्याला काही प्रमाणामध्ये रिलीफ मिळतीये. रिलीफ इन द सेन्स की आपण म्हणू की आपण बऱ्याचशा म्हणतो बघा आपण की अतिशय मोठ्या बिकट अडचणीमध्ये आहे आणि वरून कुठून तरी मरणाचे थेंब पडतात. सो टू सस्टेन दॅट वी कॅन से, म्हणजे त्या इन्फ्लेशन मध्ये काही प्रमाणामध्ये जे मिळणार जे त्याला अमाऊंट असेल, मनी असेल, जेणेकरून तो काही गोष्टी परचेस करू शकेल आणि डे टू डे लाईफ कंटिन्यू करू शकेल. That is nothing but the relief we are finding over him. So that is a so small relief as compared to the महागाई, म्हणजे इन्फ्लेशन. तर इन्फ्लेशनचं पुन्हा एक उदाहरण देतो की सध्याची जी काही कंडिशन आहे श्रीलंकेची. मी बऱ्याच क्लासेसमध्ये तुम्हाला हे एक्झाम्पल दिलेलं आहे. श्रीलंकाची कंडिशन सध्याची सिनारिओ जो आहे तो अतिशय बिकट आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढलेली आहे. 400 ते 500 रुपये लिटर त्यांना दूध घ्यावं लागतं. बाकीचे पदार्थ अतिशय म्हणजे घेणं सर्वसामान्य लोकांना परचेस करणं अतिशय डिफिकल्ट झालेलं आहे. मग ह्या ज्या गोष्टी आहेत त्यासाठी काय कारणीभूत आहे? कशामुळे असं होतं? सध्याला आपण बघतो आपल्या इंडियामध्ये पेट्रोलचे दर साधारणतः काल 120 रुपयाच्या वर होता, आजचा जास्त असेल. म्हणजे हे जे काय वाढत गेलं किंवा इतर गोष्टी असतील, ते फक्त क्रूड ऑइलच नाहीये. आपण जर का खाद्यतेल जर का बघितली आपण, तर खाद्यतेलाचे सुद्धा दर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. मग हे जी वाढलेली महागाई आहे किंवा दर दिवसेंदिवस जी वाढणारी महागाई आहे, याच्यासाठी काय कारणीभूत आहे आणि हाऊ टू ओव्हरकम दॅट इन्फ्लेशन, और व्हॉट आर द स्टेप्स दोज आर रिक्वायर्ड टू बी और गव्हर्नमेंट इज टेकिंग ओव्हर, that part we are going to discuss now. So this is an idea about the basic about the inflation. So inflation in terms of the economy. तर इन्फ्लेशन म्हणजे बलून आहे आणि इकॉनॉमी म्हणजे काय आहे आपण पर्सन मी दाखवलेलं आहे इथं आपल्याला याच्यामध्ये दिसतो, आर्ट मध्ये दिसतोय. सो ज्या वेळेस इन्फ्लेशन कमी असतं त्यावेळेस इकॉनॉमी खूप स्ट्रॉंग असते. आपण म्हणतो की जर का आपल्याकडे खूप सारा पैसा असेल तर आपल्याला कोणतीही गोष्ट आपण परचेस करू शकतो. आपण ज्या कंडिशन मध्ये जर का आपल्याकडे खूप सारा पैसा असेल तर आपण विमानानेही प्रवास करू शकतो, पण पैसा नसेल तर आपल्याकडे सायकलने सुद्धा जाणं कठीण होतं. It's just an ideal example I have taken. It means that suppose we have an abundant quantity of the money with us, then in that case we will be able to, or we are affordable, or we will have an affordable journey by the aeroplanes. But if don't have an money, consider this condition over here. In this case, if we don't have the money, म्हणजे इथं पोट आपल्याला पाठीवर चिटकलेलं दिसते बघा आपल्या भाषेमध्ये, त्यावेळेस काय होतंय, वी आर अनेबल टू हॅव अन अ ट्रॅव्हलिंग बाय द बायसिकल ऑल्सो. आपल्याला ते सुद्धा अफोर्डेबल होत नाही, परवडणारं नाहीये. म्हणजेच काय, ज्या वेळेस इकॉनॉमिकल कंडिशन चांगली असेल, मग ते आपली स्वतःची असू द्या, स्टेटची असू द्या किंवा नेशनची असू द्या. आता इथं ऑल ओव्हर कंट्रीचा जर का आपण विचार केला तर पूर्णपणे देशाचा विचार करता जर का देशाची जर का इकॉनॉमिकल कंडिशन खूप चांगली असेल तर पेट्रोल आपल्याला कमी दरामध्ये मिळणार आहे. म्हणजेच काय होणार, जो काही टॅक्स आपल्याकडून कलेक्ट केला जातो किंवा त्या कमोडिटीवरती जो काही आकारला जाणारा जो टॅक्स आहे तो जर का कमी केला गेला तर अल्टिमेटली इन्फ्लेशनचा रेट हा कमी होणार, म्हणजे महागाई कमी होणार. डिझेल आणि पेट्रोल साधं उदाहरण घेतलं आपण, त्याच्यावरचा जर का आपण गव्हर्नमेंटचा, सेंट्रल गव्हर्नमेंटचा, स्टेट गव्हर्नमेंटचा टॅक्स जर का कमी केला तर ते आपण म्हणतो की 50, 60, 70 रुपयांपर्यंत येईल असं आपण म्हणतो. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला की गव्हर्नमेंट किंवा का बरं टॅक्स लावतंय, कारण आपली इकॉनॉमिकल कंडिशन आपल्याला स्ट्रॉंग करायची आहे किंवा इकॉनॉमिकल कंडिशन वाढवण्यासाठी स्टेटची किंवा नेशनची दे आर चार्जिंग अस, ड्यू टू विच वी आर फाइंडिंग सच अ सिनारिओ. म्हणजे इथं काय इन्फ्लेशन जास्त आहे आता.
म्हणजे काय आहे की जो काही महागाईचा दर आहे तो जास्त आहे आणि जी इकॉनॉमिकल कंडिशन आहे तिचा ग्रोथ रेट हा कमी आहे, तिथं थोडंफार आपल्याला बॅलन्स दिसतंय. म्हणजे महागाई आणि आपली इकॉनॉमी हे दोघं तर बॅलन्स होतात आणि इथं इकॉनॉमिकल कंडिशन खूप स्ट्रॉंग आहे, त्यावेळेस इन्फ्लेशन आपल्याला काहीच करू शकत नाही. म्हणजे महागाई ही काहीच नाहीये. ते जसं मी म्हटलं सुरुवातीला की आपल्याकडे खूप सारा पैसा असेल तर आपण ट्रॅव्हल करताना सायकलचा वापर न करता आपण एखादी मर्सिडीज वापरू शकतो. तिथं जर का आपल्याकडे पैसाच नसेल तर आपण काय करणार? वी आर नॉट एबल टू अफोर्ड अ बायसिकल ऑल्सो. दॅट कंडिशन वी कॅन से. म्हणजे थोडक्यात काय सांगायचं आहे, इकॉनॉमिकल कंडिशन चांगली असेल तर इन्फ्लेशन कमी असणार, बॅलन्स कंडिशन आहे. आणि जर का इन्फ्लेशन खूप जास्त असेल, महागाईचा दर खूप जास्त असेल, तर त्यावेळेस आपली इकॉनॉमिकल कंडिशन कमी असते किंवा इकॉनॉमिकल कंडिशन जर का आपली खूप वीक असेल तर महागाई खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. जसं की श्रीलंकेची कंडिशन असेल त्याला, त्यांचा जो फॉरेन एक्सचेंजचा जो काय आपण म्हणतो बॅलन्स आहे, आपल्याकडे जसं रिझर्व्ह बँक आहे, रिझर्व्ह बँकचा जो का कोटा राहतो, तिथं आपल्याकडे कसं असतं की रिझर्व्ह अमाऊंट इन द सेन्स ऑफ दी फॉरेन ट्रेड्स वी कॅन से. फॉरेन ट्रेड्स म्हणजे काय, आपल्याकडे सोनं असेल किंवा डॉलर्स असतील, याच्या भाषेमध्ये किंवा याच्या अमाऊंटमध्ये आपण काय करतो की आपली जी काय इकॉनॉमिकल कंडिशन आहे ती आपण ठरवतो की किती अमाऊंट आपल्याकडे स्टोअर आहे किंवा किती अमाऊंट आपल्याकडे रिझर्व्ह आहे. ऍज पर दॅट तीच कंडिशन जर का श्रीलंकेची बघितली तर त्यांच्याकडे रिझर्व्ह खूप कमी आहे आणि मागणी जास्त आहे. मागणी इन द सेन्स काय, मार्केटमधून किंवा लोकांकडून होणारी डिमांड जास्त आहे, ते त्यांना बाहेरून विकत घ्यायचं आहे पण त्यांच्याकडे तेवढा फॉरेन एक्सचेंज नाहीये. दिस इज द कंडिशन ऑफ द इन्फ्लेशन नेचर वी कॅन से. स्कोप अँड कंट्रोल, हाऊ टू कंट्रोल दॅट वी आर गोइंग टू हॅव. आता मिनिंग म्हणजे काय, आता आपल्याला कळलं बाबा की मराठीमध्ये मी सांगितलं महागाई म्हणजे काय आहे की जर का आपल्याकडे सोर्स कमी आहे किंवा आपल्याकडचं रुपीज कमी आहे आणि आपल्याला लागणाऱ्या वस्तूंची संख्या जास्त आहे, डिमांड जास्त आहे किंवा अवेलेबल मार्केटमधल्या वस्तूंची किंमत जास्त आहे आणि आपल्याकडे पैसा कमी आहे, इट इज इन्फ्लेशन. सो इट इज अ राइज इन द जनरल लेवल ऑफ अ प्राइस ऑफ अ गुड्स अँड द सर्व्हिसेस इन अन इकॉनॉमी ओव्हर अ पिरियड ऑफ अ टाइम. म्हणजे काय झालं, जे काय लागणारं आपल्याला मटेरियल आहे किंवा ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, इतर सर्व्हिसेस आहेत, त्यांचा वाढत गेलेला दर पर युनिट टाइम किंवा ओव्हर अ पिरियड ऑफ अ टाइम. म्हणजे एका महिन्यामध्ये किंवा एका वर्षामध्ये किंवा एका आठवड्यामध्ये आपण म्हणू की पेट्रोलचा दर खूप प्रमाणामध्ये वाढत गेला, तर ते काय झालं, त्याची महागाई वाढत गेली आपण असं म्हणू. वेन द जनरल प्राइस लेवल रायझेस, म्हणजे जी जनरल प्राइस लेवल आहे एखाद्या कमोडिटीची ती वाढत गेली, आणि इच युनिट ऑफ अ करन्सी बायज अ फ्युअर गुड्स अँड सर्व्हिसेस. त्याच्यावेळेस काय होतं की आपल्याकडची जी काही करन्सी असणार ती कमीत कमी वस्तू विकत घेणार. समजा आपल्याकडे 100 रुपये आहेत, 100 रुपये मध्ये पूर्वी जर का बघितलं आपण, ज्यावेळेस 50 रुपये लिटर पेट्रोल असेल त्यावेळेस आपण 2 लिटर पेट्रोल 100 रुपये मध्ये घेऊ शकत होतो. आता जर का 100 रुपये आपल्याकडे असतील तर आपण 100 रुपये मध्ये 1 लिटर पेट्रोल विकत घेऊ शकत नाही. दॅट इज द कंडिशन. मीन्स वी आर नॉट एबल टू बाय द large amount of the commodities. Means we are buying a fewer amount of the commodities. Take an example of onion. Another दुसरी गोष्ट आपण घेऊया, कांदा. तर बऱ्याच वेळा आपण मार्केटमध्ये तुम्ही किंवा न्यूज वरती वाचलं असेल की कांदा हा ग्राहकांच्या डोळ्यामध्ये पाणी आणायला लागला. म्हणजे काय झालं, त्याची प्राइस वाढली. प्राइस वाढली म्हणजे काय झालं, तर तिथं त्यावेळेस आता दुसरी गोष्ट त्याच्या पाठीमागे की त्याच्यावर स्टॉक नव्हता. म्हणजे काय, किंवा आर्टिफिशियल त्याचा तुटवडा तयार केला गेला. मग तुटवडा तयार केला गेला तर काय होणार, मार्केटमध्ये क्वांटिटी कमी येणार आणि डिमांड जास्त असणार. म्हणजे जास्त लोक त्याच्या मागणी करणार आणि सप्लाय जो आहे तो सप्लाय कमी झाला. मग त्या केसमध्ये काय होतं, त्याच कमोडिटीची जी कॉस्ट आहे ती कॉस्ट वाढत जाते पर युनिट. म्हणजे जो ओनियन आपण सध्याला मार्केट प्राइस सध्या 30-35 रुपये असेल लोकलला, 100 रुपीज मध्ये आपण साधारणतः 3 ते 4 किलो घेऊ शकतो. ज्यावेळेस त्याची कॉस्ट वाढते, पर युनिट कॉस्ट आपण म्हणू, समजा तो 100 रुपये किलो झाला तर त्या केसमध्ये आपण फक्त 1 किलो घेऊ शकतो. म्हणजे काय, each unit of a currency buys a fewer goods and a services when the inflation is so high. So this is a common definition of inflation. It is a rise in the general level of a price of a goods and services in a economy over a period of a time. By the way, for your ISC1, first 2 units will be there for both the divisions. Okay, the material I have shared, I think on both the groups I have shared that material. If not there on the B group, I will share that. Okay, then what we are going to see now, that is an introduction. Sorry, inflation is defined as a sustained increase in the price level or a fall in a volume of money. फक्त वाढत गेलेली किंमतच नाही एखाद्या गोष्टीची, तर
आपल्याकडचा जो पैसा आहे तो सुद्धा कमी कमी होत जाणे म्हणजे सुद्धा महागाई वाढत जाणे आपण असं म्हणूया. दुसरं काय, इट इज अ मेजर्ड ॲज अ रेट पर्सेंटेज पर युनिट टाइम से अ इयर ऑर मंथ. म्हणजे इन्फ्लेशन आपण कसं मोजतोय, इट इज मेजर्ड पर युनिट टाइम, म्हणजे पर्सेंटेज आहे, म्हणजे किती टक्क्यांनी वाढत गेली महागाई. कशी, पर युनिट टाइम, मग तो टाइम ड्युरेशनचा वीक असेल, मंथ असेल किंवा इयर असेल. when the level of a currency of a country exceeds the level of a production, inflation occurs. म्हणजे काय, ज्या वेळेस the level of currency of a country exceeds the level of a production, त्यावेळेस इन्फ्लेशन होत आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडे प्रोडक्शन जे होणार आहे ते जर का कमी होत गेलं त्यावेळेस कंपल्सरी इन्फ्लेशन येणार आहे. प्रोडक्शन कमी झालं म्हणजे काय, की कमोडिटीज आता मार्केटमध्ये येणार नाहीत. म्हणजे काय आपण म्हणतो की भाजीचा रेट जो आहे, साधं एक्झाम्पल घ्या, भाजीपाल्याचा जो रेट आहे तो उन्हाळ्यामध्ये साधारणतः वाढतो कारण प्रोडक्शन कमी राहतं. ते जर का आपण पावसाळा किंवा मान्सून मध्ये कन्सिडर केलं तर त्याचा रेट कमी होतो कारण प्रोडक्शन भरपूर होतं. Means whenever that a production rate of the commodity is going to decrease and decrease, then in that case inflation is going to increase. That is the, or vice versa conditions we can say. Value of a money depreciates with the occurrence of inflation. पैशाची किंमत कमी होत जाते, डिप्रेशन होत जाते म्हणजे कमी होत जाते. कशाबरोबर, ज्या वेळेस इन्फ्लेशन वाढते त्यावेळेस. महागाई वाढली की पैशाची किंमत कमीच होणार. जे पेट्रोल आपल्याला 100 रुपयाला 2 लिटर येत होतो, म्हणजे 100 रुपये आपली मनी होतं, त्याच्यामध्ये 2 लिटर येत होतं. आता महागाई वाढली, 100 रुपयामध्ये आपल्याला 1 लिटर ही येईल. म्हणजे काय झालं, व्हॅल्यू ऑफ मनी इज डिप्रिशिएटेड वी कॅन से विथ द occurrence of inflation. Then variations on a inflation. तर व्हेरिएशन म्हणजे कसं की महागाई वाढते कमी होते, हा दर वाढत चालत राहतो. म्हणजे काय, आपण बघतो की पेट्रोलचे दर पाठीमागे वाढले होते, पुन्हा कमी होत गेले होते, पुन्हा दर 100 रुपयापर्यंत गेले तर सध्याला 125 पर्यंत जाईल असं म्हणतात. वी डोंट नो एक्झॅक्टली अप टू व्हॉट एक्सटेंड इट विल गो टू इन्क्रीजिंग अँड ऑल दोज थिंग्स. मग हे व्हेरिएशन कसं राहतं, सो दॅट इज कॉल्ड एज अन इकॉनॉमिक कोस्टर वी कॅन से. तर कसं राहतं ते, तिकडे बघत आहे काय दिसते आपल्याला, हे वाढत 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 चाललेलं आहे. हे काय, इन्फ्लेशन आहे. नंतर काय आपल्याला इथं दिसतं, हे स्टॅगफ्लेशन आहे. ओके, स्टॅगफ्लेशन आहे. आता पुढे नंतर इथं डिफ्लेशन दिसतंय. इन्फ्लेशन आहे, डिफ्लेशन. इन्फ्लेशन म्हणजे महागाई, डिफ्लेशन म्हणजे जसं महागाई वाढत गेली होती तशी महागाई कमी सुद्धा होत जाणार आहे त्या अर्थाने. आता डिफ्लेशन म्हणजे काय, इज अ वेन द जनरल लेवल ऑफ अ प्राइस इज अ फॉलिंग. म्हणजे कमोडिटीची प्राइस जी आहे मार्केटमध्ये ती कमी कमी होत चालली. दॅट इज नथिंग बट द डिफ्लेशन. दॅट इज अ अपोजिट टू इन्फ्लेशन. इन्फ्लेशन मध्ये काय होत होतं, कमोडिटीची जी प्राइस होती ती वाढत वाढत चालली होती. डिफ्लेशन मध्ये काय होतंय, कमोडिटीची प्राइस ही कमी कमी होत गेली, दिसते आपल्याला, ही कमी होत गेली, पुन्हा वाढत गेली, पुन्हा कॉन्स्टंट राहिली, पुन्हा कमी होत गेली, आणखी आणखी कमी कमी होत गेली. जिथं कमी कमी होत जातंय त्याला आपण डिफ्लेशन म्हणणार. प्राइस फॉलिंग होते दॅट इज अ डिफ्लेशन, अँड प्राइस इन्क्रीज होते दॅट इज अ इन्फ्लेशन. मग याच्यामध्ये पुन्हा आणखी कन्सेप्ट येते ते म्हणजे हायपर इन्फ्लेशन. हायपर इन्फ्लेशन कशाला म्हणायचं, तर वी कॅन से इज अ अनयुज्युअली रॅपिड इन्फ्लेशन. म्हणजे काय, एका दिवसामध्येच जी कमोडिटीची प्राइस होती ती डबल झाली, त्याला काय म्हणणार आपण, हायपर इन्फ्लेशन. ते काय, अनदर एक्झाम्पल ऑफ अ पोमोग्रेनेट. डाळिंबाचं जरी आपण साधं उदाहरण घेतलं तर डाळिंब पूर्वी 30-40 रुपयाला किलो जायचं, सध्याला ते 100-150 रुपयापर्यंत जातं. म्हणजे काय झालं, इथं काय झालं तर तुमचं इन्फ्लेशन झालं. म्हणजे काय इन्फ्लेशन होत गेलं, कारण मार्केटमध्ये येणारा जो प्रॉडक्ट आहे त्याची क्वांटिटी कमी झाली, डिमांड वाढलं, डिमांड वाढल्यामुळे त्याचं इन्फ्लेशन वाढलं, बरोबर, महागाई त्याची वाढत गेली डाळिंबाची. मी एक एक्झाम्पल घेतलं. तर हायपर इन्फ्लेशन म्हणजे काय, की सडनली राईज होणे, सडनली त्याची प्राइस आहे कमोडिटीची ती वाढत गेली. टेक एन एक्झाम्पल ऑफ विच इंजेक्शन दॅट वॉज युजफुल फॉर द कोविड पेशंट्स. आय फॉरगॉटन दॅट. कोणते इंजेक्शन होतं ते कोविडच्या पेशंटला द्यायचे बघा, इज एनिवन इज नोईंग दॅट? रेमडेसिवीर, एक्झॅक्टली, रेमडेसिवीर. तर रेमडेसिवीरची आपण जर का सध्या साधारणतः त्याची प्राइस बघितली तर साधारणतः 2 ते 4 हजार रुपये, मला एक्झॅक्टली माहित नाही, पण आपण एक 2 ते 4, 2 to 4,000 पर्यंत कन्सिडर करूया. पण ज्या वेळेस कोविडचा पीक पिरियड होता त्यावेळेस त्याच रेमडेसिवीरचं म्हणजे ऍक्च्युअल प्राइस, प्रोडक्शन प्राइस त्याची वाढलेली नव्हती, परंतु मार्केटमध्ये काय झालं, तुटवडा झाला. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे होतो त्यांनी काय केलं, हायपर इन्फ्लेशन केलं. म्हणजे काय केलं, त्याची कॉस्ट 27,000, 50,000 पर्यंत, लाख लाख रुपयांपर्यंत गेलं. म्हणजे काय झालं, हे हायपर इन्फ्लेशन झालं.
एका दिवसामध्ये किंवा सडनली द कॉस्ट इज गोइंग टू इन्क्रीज. That is called as a hyperinflation. It is in extreme cases, this can lead to the breakdown of a nation's monetary system. एक्स्ट्रीम केस होती कोविडची, त्यावेळेस पीक पिरियड मध्ये बऱ्याच जणांना ज्यांना ब्रिदिंगचा प्रॉब्लेम व्हायचा त्यावेळेस त्यांना कंपल्सरी डॉक्टर काय करायचे की रेमडेसिवीर प्रेफर करायचे. मग हे सगळीकडे सुरू झालं. मग त्यावेळेस कसं झालं की डायरेक्टली डिस्ट्रिक्ट लेवलवरून ते आपल्याला ट्रान्सफर केलं जायचं, प्रोड्यूस केलं गेलं मटेरियल आपल्याला पाठवलं जायचं. पण त्याचा तुटवडा खूप व्हायला लागला. मग डिमांड जास्त झाली आणि प्रोडक्शन कमी झालं. मग त्या केसमध्ये एका दिवसामध्ये किंवा एका रात्रीमध्ये त्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॉस्ट वाढवली गेली. कुणी एंड युजर्स म्हणजे जे डिस्ट्रीब्युटर्स होते त्यांनी वाढवली गेली. तर ऍक्च्युअली वाढलेली नव्हती, पण एंड युजर्सने वाढवली. तर आपण म्हणूया हायपर इन्फ्लेशन असं म्हणूया. मग ते कशामुळे गेलं तर मॉनिटरिंग सिस्टीममुळे. मॉनिटरिंग जर का व्यवस्थित झालं असतं तर तशी कॉस्ट वाढलीच नसती. त्यासाठी मॉनिटरिंग सिस्टीमसाठी काय केलं गेलं त्यावेळेस जिल्हाधिकारी, तहसील यांच्या मार्फत पुन्हा नंतर रिक्वायरमेंट द्यायच्या आणि त्यांच्या थ्रू डिस्ट्रीब्यूट करण्यात आलं. म्हणजे मॉनिटरिंग सिस्टीम जर का आपली व्यवस्थित असेल तर असे हायपर इन्फ्लेशन होणार नाहीये. ओके, दॅट इज द कन्सिडरेशन. आणि जर का असं झालंच तर त्या केसमध्ये ब्रेकडाऊन कोण होणार आहे? मॉनिटरिंग सिस्टम इज गोइंग टू ब्रेकडाऊन. देन स्टॅगफ्लेशन. तर स्टॅगफ्लेशन म्हणजे काय राहतं इथे दिसतंय आपल्याला स्टॅगफ्लेशन. इज द कॉम्बिनेशन ऑफ अ हाय अनएम्प्लॉयमेंट अँड अ इकॉनॉमिक स्टॅग्नेशन विथ इन्फ्लेशन. बघा, तीन गोष्टीचं कॉम्बिनेशन आहे. म्हणजे काय? अनएम्प्लॉयमेंट आहे, बेरोजगारी आहे भरपूर प्रमाणामध्ये. ज्या वेळेस आपण म्हणतो की महागाई वाढली म्हणजे बेरोजगारी तिथं त्याच्याबरोबर जखडून आलेली असते, त्याच्याबरोबरच आलेली असते. बेरोजगारी पण म्हणजे काय की लोकांकडे हाताला कामच नाहीये, त्यांच्याकडे पैसाच नाहीये, ते कमोडिटी कशा परचेस करणार? मग त्यांच्याकडे पैसा नसल्यामुळे त्यांना ज्या जनरल गोष्टी ज्या आहेत, जे लागणारं डे टू डे लाईफसाठी लागणारं मटेरियल आहे ते सुद्धा ते परचेस करू शकत नाहीयेत. ती त्यांच्यासाठी ती सुद्धा महागाईच झाली. म्हणजे काय? हाय एम्प्लॉयमेंट अँड इकॉनॉमिक स्टॅग्नेशन. इकॉनॉमिक स्टॅग्नेशन म्हणजे काय? इकॉनॉमिकल कंडिशन जी आहे ती वाढतच नाहीये किंवा कमीच होतीये पण वाढत नाही असं म्हणून, किंवा कॉन्स्टंट आहे. विथ इन्फ्लेशन म्हणजे काय? बेरोजगारी आहे, इकॉनॉमिक स्टॅग्नेशन आहे आणि महागाई वाढत चालली आहे. ह्या तीन गोष्टींचा जिथं कॉम्बिनेशन होतं त्याला आपण स्टॅगफ्लेशन असं म्हणतो. सो स्टॅगफ्लेशन इज अ कॉम्बिनेशन ऑफ हाय एम्प्लॉयमेंट, economic stagnation with inflation. That is about the variations on inflation. That is a deflation, hyperinflation, and stagflation. Okay. Next one is the rate of inflation. कसा काढायचा? So rate of inflation is the rate of change of the general price level. म्हणजे काय होतंय की जनरल प्राइस लेवल जे कमोडिटीची, एखाद्या प्रॉडक्टची, एखाद्या गोष्टीची किंवा एखाद्या पदार्थाची जी किंमत आहे ती चेंज होत जाते. Okay, that is a rate of inflation is the rate of change of a general price level. म्हणजे तो कोणताही पदार्थ असेल, तुमचा पोमोग्रेनेट असेल, डाळिंब असेल, किंवा आपण सध्याला बेस्ट एक्झाम्पल म्हणजे आपण गॅस असेल, सिलेंडर गॅस असेल आपला एलपीजी वाला, किंवा पेट्रोल असेल. इन्फ्लेशन होतंय, महागाई आहे, म्हणजे महागाईचा दर म्हणजेच काय आहे तर त्या कमोडिटीचा जो वाढणारा दर आहे, त्याची जी कॉस्ट वाढत चालली आहे तो म्हणजे आपला रेट ऑफ इन्फ्लेशन. कसा मेजर केला जातो? इट इज मेजर्ड सिम्पली बाय द फॉर्म्युली रेट ऑफ इन्फ्लेशन टी इज इक्वल्स टू पी ऑफ टी. पी ऑफ टी म्हणजे काय आहे? प्राइस लेवल इन द इयर. म्हणजे त्या प्रॉडक्टची जी प्राइस आहे त्या इयर मधली ती झाली पी ऑफ टी, मायनस पी ऑफ टी मायनस वन. पी ऑफ टी मायनस वन म्हणजे काय आहे? प्राइस लेवल इन द इयर टी मायनस वन, दॅट इज अ बेस इयर म्हणजे पाठीमागचं वर्ष. ओके. If there is a decline in the rate of inflation, such a situation is called as a disinflation. Disinflation म्हणजे काय होणार? आता पी ऑफ टी म्हणजे काय आहे? करंट लेवल आहे. तर करंट लेवल काय आहे? समजा 100 आहे, 120 आहे समजा प्राइस लेवल कोणाची? पेट्रोलची. मायनस पी ऑफ टी मायनस वन. पी ऑफ टी मायनस वन म्हणजे काय आहे? प्राइस लेवल इन द इयर टी मायनस वन म्हणजे पाठीमागच्या वर्षात किती होती? समजा 100 होती, आता 120 आहे. म्हणजे 20 जे आहे, 20 जे आपल्याला मिळालं ते काय झालं? रेट ऑफ इन्फ्लेशन. म्हणजे 20 ने त्या आपला महागाई वाढलेली आहे. ते जर का मायनस आलं म्हणजे काय? समजा आपल्याकडे आहे काय आहे? ग्रेप्स आहे. ग्रेप्स समजा सध्या या वर्षी समजा 40 रुपयांनी विकतोय. मी जनरल कॉस्ट घेतोय. सध्याची प्राइस किती आहे? 40 रुपये आहे. गेल्या वर्षीची किंमत काय होती? समजा 50 रुपये होती, तर वजा 10 झालं. म्हणजे वजा 10 म्हणजे काय झालं? -10 इंडिकेट दॅट इज अ डिसइन्फ्लेशन. म्हणजे काय?
आता ती महागाई जी होती, महागाई कमी आहे ह्या वर्षी, असं आपण म्हणू शकतो त्याला. करंट इयरला महागाई कमी आहे अशा पद्धतीने. म्हणजेच प्राइस ऑफ द प्रॉडक्ट in a year minus price of the product in a previous year, that gives an inflation. Effects of inflation. तर महागाईचे परिणाम काय काय आहेत? आता आपण बऱ्याच वेळा म्हणतो बघा, कोविडच्या स्टार्टिंगला म्हणजे पीक पिरियड आला, त्याच म्हणायचं की आपण की असं म्हटलं जायचं की आता महागाई खूप वाढणार आहे, कारण लोकांच्या हाताला जॉब नाहीये, प्रोडक्शन सगळं बंद झालं होतं, बऱ्याच फॅक्टरी सील बंद झाल्या होत्या, कारण लोकांना घरी सोडण्यात आलं होतं. म्हणजे प्रोडक्शन कमी झाल्यामुळे काय होणार होतं, तर इतर गोष्टींची महागाई वाढणार होती. म्हणजे काय, इन्फ्लेशन अहेड. वारजन्य परिस्थिती जर का तयार झाली, जनरेट झाली, युद्धजन्य स्थिती, तर काय होणार, सगळे लोक काय होणार, कमोडिटी परचेस करायला जाणार, पदार्थ विकत घेत जाणार. मग त्यावेळेस काय होणार, सडनली डिमांड वाढलं, सप्लाय तेवढाच आहे, मग काय होतं, तर बरोबर तिथं महागाई वाढते. त्या पद्धतीने म्हणजे इन्फ्लेशन अहेड वी कॅन से. सो इफेक्ट्स काय काय होतात, तर इन्व्हेस्टमेंट, जे आपल्याला कमी पैशामध्ये ज्या गोष्टी मिळत होत्या त्या आपल्याला काय होतात, जास्त पैशामध्ये घ्यावा लागला. दुधाचा दर घ्या आपला, पूर्वी, आता मी डायरेक्टली आपलं याचा घेतो, डेअरीवरचा घेतो. द फार्मर यूज टू सेल दॅट मिल्क टू द डेअरीज. So when the farmer used to sell the milk to the dairy, then he or she used to sell hardly for the buffaloes or 30 to 35 rupees per liter. And that milk, when we are purchasing from the shops, it used to cost about the 60 to 65 rupees per liter. Okay. So now consider the case before some days. तर पाठीमागच्या जर काही दिवसाची आपण केस घेतली तर आपल्याला साधारणतः मार्केटमध्ये म्हणजे दुकानामध्ये आपल्याला 40 ते 50 रुपये लिटरने दूध मिळायचे. आता ते किती रुपयावरती गेलं, 50 ते 60 रुपयावरती गेलं. म्हणजे काय झालं, आपल्याला 1 लिटरसाठी जास्त 10 रुपये आपण इन्व्हेस्ट करावं लागेल. सिमिलरली पेट्रोल आपल्याला 100 रुपयाला मिळत होतं, एक एक्झाम्पल घेतोय, ते सध्याला आपल्याला 120 रुपयाला घ्यावं लागतंय. म्हणजे काय, तर आपल्याला 20 रुपये जास्त इन्व्हेस्ट करावं लागतं. दॅट इज अ इन्व्हेस्टमेंट वी कॅन से. तर इंटरेस्ट रेट्स वाढणार आहे ऑब्व्हियसली. एक्सचेंज रेट्स, अनएम्प्लॉयमेंट ऑब्व्हियसली वाढली. अनएम्प्लॉयमेंट वाढल्यामुळे तर काय व्हायला लागलं, आपल्याकडे इन्फ्लेशन, म्हणजे महागाई वाढली की काय होणार, एम्प्लॉयमेंट बरोबर कमी होणार, लोकांना कंपन्यांमधून काढून टाकलं जातं. काय कारण महागाई, त्यांच्याकडे तेवढा पैसा नसतो वर्कर्सना द्यायला. म्हणजे काय होणार, अनएम्प्लॉयमेंट. स्टॉक्स, देन डिक्रीज इन द पर्चेसिंग पॉवर, कमी होणार ऑब्व्हियसली पर्चेसिंग पॉवर, पैसाच नाहीये. चेंज दी अलोकेशन ऑफ इन्कम, लोक काय करतात, मग इन्कमचा सोर्स हा बदलण्याचा आपण प्रयत्न करतो. दोज आर द इफेक्ट्स ऑफ इन्फ्लेशन वी कॅन से इन ब्रॉड सेन्स. देन द कॉजेस ऑफ इन्फ्लेशन. आता याचं काय, म्हणजे नेमकं कारण काय आहेत, फॅक्टर्स ऑन डिमांड साइड. म्हणजे काय, जसं पाठीमागे म्हटलं मी की मागणी वाढली की काय होणार आहे, बरोबर महागाई वाढणार, कारण प्रोडक्शन कमी झालं, प्रोडक्शन आहे तेवढंच असेल तर. सो फॅक्टर्स ऑन डिमांड साइड आर इन्क्रीज इन मनी सप्लाय, इन्क्रीज इन डिस्पोजेबल इन्कम, डिफिसिट फिनान्सिंग, फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह. या गोष्टींमुळे काय होतंय, तर इन्फ्लेशन वाढत जात. म्हणजे काय, फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह म्हणजे कमी झालं आपल्याकडे फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह, तर 100% काय झालं, इन्फ्लेशन वाढणार. डिप्लिसिट फायनान्सिंग म्हणजेच काय, पैसा कमी झाला. इन्क्रीज इन डिस्पोजेबल इन्कम, डिस्पोजेबल म्हणजे काय, की आपलं पुन्हा एकदा पण इन्कम कमी झाला असं आपण म्हणू शकतो. मनी सप्लाय म्हणजे आपल्याकडे येणारा पैसा कमी झाला. सॉरी, इन्क्रीज इन मनी सप्लाय म्हणजे वाढला, पण कुठला, तर त्यांच्याकडचा झाला, आपल्याकडचा नाहीये. लाईकवाईज. सो फॅक्ट हे झालं आपलं डिमांड साइडचं, मागणी वाढत गेली, त्यावेळेस इन्फ्लेशन. म्हणजे काय, सॉरी, इन्क्रीज इन मनी सप्लाय म्हणजे काय, एखाद्याकडे खूप पैसा आहे त्याला त्या गोष्टी घ्यायच्या विकत, मग तो काय करणार, जिथं 10 गोष्टी घेतो तो 100 गोष्टी घ्यायला जाणार, ते प्रॉडक्ट घेणार. म्हणजे काय होणार, ऑब्व्हियसली तो जो सेलर आहे तो काय करणार, त्याला कळालं की डिमांड वाढलंय, ही और शी विल ट्राय टू इन्क्रीज द प्राइस, लाईकवाईज इन्क्रीज इन मनी सप्लाय. देन हे झालं डिमांड साइडचं. सप्लाय साइडला फॅक्टर्स ऑन सप्लाय साइड, राईज इन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्राइसेस. म्हणजे काय, जी प्रॉडक्ट जी प्राइस होती ती वाढली. देन इरॅटिक ऍग्रिकल्चर ग्रोथ, ऍग्रिकल्चर प्राइस पॉलिसी, इनएडिक्वेट इंडस्ट्रियल ग्रोथ. आता याच्यामध्ये काय होतं की इनएडिक्वेट इंडस्ट्रियल ग्रोथ असेल, ऍग्रिकल्चर प्राइस पॉलिसी असेल, किंवा इरॅटिक ऍग्रिकल्चर ग्रोथ असेल, किंवा राईज इन ऍडमिनिस्ट्रेटेड प्राइसेस असेल. म्हणजे काय, की इथं सप्लाय होत असतानाच मटेरियल त्याच्यावरची कॉस्ट वाढली, म्हणजे पर युनिट प्रोडक्शन कॉस्ट जी आहे तीच वाढली, तर काय होणार आहे, 100% इन्फ्लेशन ही वाढणारच आहे.
म्हणजे काय, शेतामधून एखादा प्रॉडक्ट तयार होत असेल आणि त्याची जर का किंमत, तो जर का कमी प्रमाणात तयार झाला किंवा शेतकऱ्यांनी ठरवलंच की माझा याच्या खाली विकायचाच नाही, आणि तो जर का नाशिवंत नसेल, म्हणजे काय जास्त दिवस टिकणारा असेल, तर काय होणार, तो प्रॉडक्ट हा खूप दिवस टिकणार. सो दॅट इज अग्रिकल्चर प्राइस पॉलिसी, अग्रिकल्चर प्राइस पॉलिसी वी कॅन से. आणखी दुसरी गोष्ट काय होते की आपण म्हणतो की काही कमोडिटीजला, साधारणतः सर्वच कमोडिटीला गव्हर्नमेंटने फिक्स्ड प्राइस ठरवून दिलेली आहे. मग ती जर का वाढली तर काय होणार आहे, डेफिनेटली दी इन्फ्लेशन इज गोइंग टू इन्क्रीज. इंडस्ट्रियल ग्रोथ जर का इनएडिक्वेट झाली तर म्हणजे काय होणार, प्रोडक्शनचा रेट कमी होणार, म्हणजे सप्लायच कमी झाला तर सुद्धा काय होणार आहे, कंपल्सरीली देयर विल द इन्फ्लेशन और इन्क्रीज इन अ कॉस्ट ऑफ द प्रॉडक्ट्स फॉर युनिट प्रॉडक्ट वी कॅन से. हे कॉजेस झाले. तर डिमांड पुल इन्फ्लेशन. तर डिमांड पुल म्हणजे काय, मागणी जास्त आहे, मागणी जास्त आहे म्हणजे काय, दिस थेअरी कॅन बी समराइज्ड ॲज टू मच मनी चेजिंग टू फ्यू गुड्स. म्हणजे काय बघा आता इथं, जिथं आपल्याला एखादा प्रॉडक्ट हा 100 रुपीजला मिळत होता, तोच प्रॉडक्ट आता 200 रुपीजला झाला. म्हणजे काय होणार इथं, तर टू मच मनी चेसिंग टू फ्यू गुड्स. टू फ्यू म्हणजे कमी, अतिशय कमी प्रॉडक्ट मिळणार आपल्याला. कशाने, अतिशय जास्त पैसे, डबल पैसे द्यायला आपण. जो प्रॉडक्ट, जी कमोडिटी आपल्याला 100 रुपीजला मिळत होती, ती कमोडिटी आता 200 रुपीजला झाली. त्याच्यामुळे काय झालं इथं, टू हाय मनी is a chasing too few goods or less products we can say. This usually occurs in a growing economies. Okay, so पहिला झाला हा डिमांड पुल इन्फ्लेशन झाला, त्याच्यामधलं पहिलं. दुसरं काय आहे, द डिमांड फॉर गुड्स अँड सर्व्हिसेस इन्क्रीजेस अँड प्रोडक्शन रिमेन्स द सेम और डज नॉट इन्क्रीज ॲज फास्ट. दी एक्सेस डिमांड रिझल्ट्स इन अ प्राइस बिंग पुल्ड अप. जसं मी कोविडच्या केसमधलं आपलं कोणतं इंजेक्शन होतं आपलं, व्हॉट इज दॅट नेम ऑफ द इंजेक्शन, बोला बोला चला. हा, रेमडेसिवीर. सो रेमडेसिवीरचं जे इंजेक्शन होतं त्याचं प्रोडक्शन कॉन्स्टंट असेल किंवा थोडंफार वाढलं असेल, वाढत असेल, परंतु डिमांड जी होती ती डिमांड खूप जास्त होती. त्याच्यामुळे काय झालं, इन्फ्लेशन झालं, महागाई वाढली त्याची. सो दॅट इज द, इट लीड्स द एक्सेस डिमांड रिझल्ट्स इन अ प्राइस बिंग पुल्ड अप. जास्त प्राइस वाढली गेली. Demand pull inflation occurs when a total demand for goods and services exceeds the total supply. म्हणजे मार्केटमध्ये अगोदर रेमडेसिवीरची समजा मार्केटमधली डिमांड ही समजा 1000 इंजेक्शन पर डिस्ट्रिक्ट आहे तसं आपण कन्सिडर करूया. परंतु काय झालं, अचानकपणे वाढलं, 1000चं 10,000 झालं. सो 10 times the demand has been got increased. So that is, the demand pull inflation occurs when the total demand for the goods and services exceeds the total supply. सप्लायच्या 10 पट झालं, त्याच्यामुळे काय झालं तिथं, तर आपलं इन्फ्लेशन वाढत गेलं. दिस टाइप ऑफ इन्फ्लेशन हॅपन्स वेन देर इज अन इन्फ्लेशनरी गॅप. म्हणजे महागाईचा गॅप आहे, म्हणजे काय आहे, तर तिथं महागाईचा गॅप इन द सेन्स काय असणार आहे, तर सप्लाय कमी जास्त झाली. ओके, सो डिमांड पुल इन्फ्लेशन पहिलं झालं. तर डिमांड पुल इन्फ्लेशन जर का आपण ग्राफ वरती बघितलं, प्राइस आहे इकडं, P1 म्हणजे इनिशियल प्राइस आहे, P2 म्हणजे वाढलेली प्राइस. Q1 म्हणजे लागणार आपल्याला क्वांटिटी आहे, Q1 होती, आता किती लागते आपल्याला, Q2 एवढी लागते. ऍग्रिगेट डिमांड आपल्याला इथे दिसते, हा ऍग्रिगेट डिमांडचा कर्व आहे. ओके, सुरुवातीला जास्त लागतं, पुन्हा हळूहळू कमी कमी होत गेलं होतं की रिअल जीडीपी वरती. ऍग्रिगेट डिमांड काय झाली, सडनली ऍग्रिगेट डिमांड वाढली. ओके, सप्लाय कसं आपला, सप्लाय हा कॉन्स्टंट पॅराबोलिकली इलिप्टिकली आपला काय होता, वाढत चालला होता, पॉझिटिव्ह सेन्सने वाढत चालला होता. आणि जी आपली प्राइस होती ती काय होत होती, कमी कमी होत चालली होती. बरोबर आहे, कारण काय झालं की इथं आपल्याला सुरुवातीला जो सप्लाय होता तो कमी होता, त्याच्यामुळे प्राइस जास्त होती. सप्लाय वाढत वाढत गेला, त्याच्यामुळे काय झालं, प्राइस आपली हळूहळू कमी होत गेली. पण एक पॉईंट अशी होती की तेवढ्या क्वांटिटीला आपल्याला तेवढी प्राइस पे करावीच लागत होती. दॅट इज अ P1 वी कॅन से. तर सडनली काय झालं, जे सप्लाय आहे ऍग्रिगेट सप्लाय आपला वाढत चालत होता, कॉन्स्टंट रेट होता इन्क्रीजिंगचा, पण जी डिमांड होती दॅट डिमांड हॅज बीन गॉट इन्क्रीज्ड फ्रॉम दिस ऍग्रिगेट डिमांड 1 टू द ऍग्रिगेट डिमांड 2. का, आणि ती क्वांटिटी किती झाली, Q1 ची Q2 पर्यंत क्वांटिटी गेली. समजा क्वांटिटी मी असं कन्सिडर करतो, काही असेल ते, टाइम बिंग विल कन्सिडर एज अ Q2 एज अ क्वांटिटी ऑफ द प्रॉडक्ट. ही डिमांड वाढली, मग इथं कट झाला, म्हणजे काय, त्याची प्राइस आपल्याला इथं मिळेल, म्हणजे काय झालं, आपल्याला P1 ते P2 पर्यंत त्याची प्राइस वाढ. दॅट इज अ डिमांड पुल इन्फ्लेशन. बघा डिमांड कसं पुल झालं, वाढलं डिमांड इथंपर्यंत, म्हणजे मागणी वाढली
जो प्रोडक्शनचा रेट आहे, सप्लायचा रेट आहे, तो त्याच्या कॉन्स्टंट रेटने इन्क्रीज होत चालला होता. परंतु सडनली डिमांड वाढल्यामुळे काय झालं, तर आपल्याला इन्फ्लेशन झालं. जे डिमांड वाढल्यामुळे तिथं महागाई वाढली. दिस इज द फर्स्ट केस वी हॅड. देन दी कॉस्ट पुश इन्फ्लेशन. पाठीमागचं काय होतं, डिमांड वाढली, तर कॉस्ट पुश म्हणजे काय, प्राइस वाढली. आता कसं बघा, सो वेन वी आर टॉकिंग अबाउट कॉस्ट पुश इन्फ्लेशन, देन वेन कंपनीज कॉस्ट गो अप, म्हणजे काय झालं, मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट जर का वाढली, इफ रॉ मटेरियल इज नॉट अवेलेबल. टेक एन एक्झाम्पल ऑफ द एडिबल ऑइल्स. What the reasons they are putting for that is in the inflation of the edible oils? They are putting for the reason that is the raw material is not available and processing charges are increased. It means that when the company's cost go up, they need to increase the prices to maintain their profit margins. तिथं काय झालं, त्यांना येणारं रॉ मटेरियल होतं त्याची प्राइस वाढली, मग त्यांचं प्रॉफिट मेंटेन करायचं होतं. सो टू मेंटेन दॅट प्रॉफिट दे हॅव इन्क्रीज द प्रोडक्शन कॉस्ट अँड ड्यू टू विच द कॉस्ट इज इन्क्रीज्ड. त्याच्यामुळे काय झालं, महागाई वाढली. एक्झाम्पल इज वन्स अगेन edible oils. Then cost push inflation also caused by an increase in the cost of a production. म्हणजेच काय झालं की इलेक्ट्रिसिटी जी मिळत होती ती काय झाली, त्याचा चार्ज वाढला. लेबरचे जे काय म्हणतो आपण इन्सेंटिव्ह होते ते इन्सेंटिव्ह वाढले, किंवा जे एम्प्लॉय होते त्यांचे जे काही वेतन होतं आपण म्हणूया, किंवा त्यांची जी सॅलरी होती सॅलरी वाढली, इन्क्रीज त्यांना हाईक दिली. त्या केसमध्ये काय होणार, तो गॅप त्यांना भरून काढायचा. मग त्याला काय झालं, दॅट इन्क्रीज द कॉस्ट प्रोडक्शन. त्याच्यामुळे आपल्याला कॉस्ट जी प्रोडक्शनची ती वाढवावी लागली. ओके, इट इज अ इन्क्रीज्ड कॉस्ट पुश ऑफ द प्राइस लेवल. देन कॉस्ट पुश इन्फ्लेशन कॅन रिझल्ट फ्रॉम अ चेंज इन ऍग्रिगेट सप्लाय. ऍग्रिगेट म्हणजेच काय, आपण रॉ मटेरियल म्हणूया. रॉ मटेरियल जर का सप्लाय कमी झालं तर कंपल्सरी काय होणार, त्याची डिमांड वाढणार. कोणाची, त्या रॉ मटेरियलची डिमांड वाढली, रॉ मटेरियलची कॉस्ट वाढली. रॉ मटेरियलची कॉस्ट वाढली की त्यांना कॉस्ट प्राइस वाढवावं लागेल, कारण त्यांना त्याचं प्रॉफिट मेंटेन करायचं आहे. सो दॅट इज द चेन वी कॅन से. देन the two main sources of a change in aggregate supply are increase in a wage rate and a price of a raw material. वेजेस म्हणजे काय, तर आपण जे काही त्या जे काही कामगार असणार आहेत किंवा जे काही एम्प्लॉय असणार आहेत तिथले, त्यांच्या आपल्याला वेतन द्यायचं, त्यांच्या आपल्याला सॅलरी किंवा त्यांना जे पर डे जे काही मिळणार त्यांचे जे काही कामाचे पैसे आहेत आपण म्हणू त्याला, दॅट इज इन्क्रीज, ते वाढलं. किंवा रॉ मटेरियलची कॉस्ट वाढली. त्या दोन गोष्टीमुळे काय होते, कॉस्ट पुश होते. ओके, दॅट इज अ कॉस्ट पुश इन्फ्लेशन. हाऊ इट लुक्स लाईक, सी हिअर. दिस इज ऍग्रिगेट डिमांड. पाठीमागच्या केस मधला ग्राफ बघा, दिस इज अन ऍग्रिगेट डिमांड आहे, तसा ग्राफ पुढे घेतलेला आहे आपण. ऍग्रिगेट डिमांड आहे, परंतु जी ऍग्रिगेट सप्लाय जी होती, ऍग्रिगेट सप्लाय जे होतं ते सप्लाय काय झाली, सुरुवातीला एवढी द्या अबंडंट म्हणजे रिक्वायर्ड क्वांटिटी एवढी होती, त्यावेळेस आपण काय होतं, Q1 एवढे प्रॉडक्ट आपण तयार करू शकतो, बरोबर. त्यावेळची प्राइस Q1 एवढी होती. नाउ व्हॉट हॅपन, दॅट ऍग्रिगेट सप्लाय has been got decreased. Aggregate supply has been got decreased, due to which it is now getting intersected to the aggregate demand over here. डिमांड आपला डिमांडचा जो कर्व होता, ती डिमांड आपण फुलफिल करू शकेना. कारण काय झालं, क्वांटिटी जी होती प्रॉडक्टची ती क्वांटिटी कमी झाली. Q1 आपण इनिशियल प्रॉडक्ट करू शकत होतो, कारण आपल्याला अबंडंट क्वांटिटीमध्ये रॉ मटेरियल भेटत होतं. आता काय झालं, रॉ मटेरियल अबंडंट क्वांटिटीमध्ये भेटला किंवा लागणाऱ्या क्वांटिटीमध्ये भेटेना झालं. त्याच्यामुळे काय झालं की दॅट aggregate supply curve is now going to cut this aggregate demand at a higher elevations, we can say at higher peaks, and the price is going to increase to the P2 from the P1 to P1. That is the thing. Okay, this is about cost push inflation. Now how to control inflation? महागाई कमी कशी करायची किंवा कंट्रोल कशी करायची, कमी म्हणण्यापेक्षा कंट्रोल कशी करायची, महागाईचा दर कमी कसा ठेवायचा. So three things are there mainly. It is a monitoring measures, फिस्कल मेजर्स अँड अदर मेजर. आता फिस्कल मेजर म्हणजे काय, तर जे काय आपण टॅक्स, समजा आपण आपलं काय करतो की जीएसटी आकारतो सेंट्रल लेवलचा, तो जर का जीएसटी कमी केला तर प्रोडक्शन त्या मटेरियलला बाहेर येताना लागणारी जी क्वांटिटी 18% आपण जीएसटी घेतो, बरोबर काय. तो जर का आपण समजा कमी केला, समजा आपण 8%वरती ठेवला, 10% कमी ठेवला, तर त्या प्रोडक्शन युनिटला किंवा त्या प्रोड्युसरला 10% जो जीएसटी गव्हर्नमेंटला द्यायचा लागत होता, तो जर का कमी झाला तर तो 10% त्याची प्राइस कमी करणार. आणि
तो प्रॉडक्ट बरोबर त्याच्याच प्रॉफिटमध्ये त्याचं जेवढं प्रॉफिट आहे तेवढं ठेवणार, परंतु 10% कॉस्ट कमी करणार, म्हणजे 10% प्राइस कमी जाईल. समजा 100 रुपीजचा एक प्रॉडक्ट होता, जीएसटी पकडून 18%, तर 10% जीएसटी कमी झाला, म्हणजे काय करणार, नाऊ दॅट प्रोड्युसर विल बी एबल टू सेल दॅट प्रॉडक्ट फॉर ऍट अ प्राइस लेस दॅन 10% दॅन द प्राइस ऍट विच इट वॉज अ सेलिंग. म्हणजे 100 रुपयाचा विकत होता, त्याचं 10% कमी म्हणजे 90 रुपयाला विकत असतो. Fiscal measures we can, other measures we'll see now in details. So the first one is the monetary measures. तर monetary measures मध्ये काय येतं, तर क्रेडिट कंट्रोल्स. आपण जर का रिझर्व्ह बँक किंवा सेंट्रल बँक जर का बघितल्या तर त्या काय करतात की त्या व्याजदर वगैरे ठरवतात, की मॉनिटरिंग सिस्टम झालं. म्हणजे काय, क्रेडिट कंट्रोल. दॅट इज अ सेंट्रल बँक शुड परस्यू अ क्रेडिट कंट्रोल पॉलिसी. आणि कंपल्सरी आपल्या इंडियामध्ये रिझर्व्ह बँक काय करते, बरोबर ते कंट्रोल करते. इन ऑर्डर टू कंट्रोल अ कॅश रिझर्व्ह रेशो एक्सेट्रा. म्हणजे काय, जो काही रिझर्व्ह बँक मधलं जे काही कॅश आहे आपला, किंवा जे काही आपली इन टर्म्स ऑफ द फॉरेन एक्सचेंज असेल किंवा गोल्ड असेल किंवा आणखी कुठल्या ऑर्नामेंट्स असतील ज्याच्याबरोबर आपण फॉरेन करन्सी बरोबर आपण कम्पेअर करतो, ती तेवढी जर का आपण रिझर्व्ह ठेवली तर बरोबर इन्फ्लेशन आपण कंट्रोल करू शकतो. इट कॅन ऑल्सो इश्यू अ नोटीस टू अदर बँक्स इन ऑर्डर टू कंट्रोल द क्रेडिट्स. त्या पद्धतीने आपण त्या रिझर्व्ह बँक्स किंवा ज्या सेंट्रल बँक्स असतात ज्यांचा इतर बँकांवरती गव्हर्न असतो. फॉर एक्झाम्पल इन इंडिया वी यूज टू हॅव अ रिझर्व्ह बँक, यूज टू कंट्रोल, यूज टू हॅव अ गव्हर्न or a governing mechanism we can say on all other banking sector or over all the banking sector we can say. Likewise, deficit financing, it means a printing of a new currency notes by a Reserve Bank of India. If more new notes are printed, it will increase the supply of money, thereby increasing the demand and prices. म्हणजे काय केलं आपण आता, डिफिसिट फिनान्सिंग म्हणजे काय केलं, जे काय आपलं फायनान्सिंग कंडिशन आहे ती काय करायची, कमी करायची. म्हणजे आता असं नाही की बाबा की आपण भरपूर साऱ्या करन्सी नोट्स म्हणजे पैसे छापले की आपल्याकडची ही कमी होईल, काय म्हणायचं त्याला, महागाई कमी होईल, असं नाही होणार. जोपर्यंत आपल्याकडचा रिझर्व्ह स्टॉक आहे, फॉरेन एक्सचेंजच्या भाषेमधला जो पैसा आहे तो जर का आपल्याकडे जास्त असेल तरच आपल्याकडचं महागाई कमी होते. म्हणजे काय की आपण बघतो की वेस्ट इंडिजमध्ये काय, आय डोंट नो एक्झॅक्टली, की त्यांच्याकडे खूप सारा पैसा छापला गेला आणि सर्वांना दिला गेला. तर सर्वांकडे पैसा दिला गेला सर्वसामान्यांना, म्हणजे महागाई कमी होणार आहे का, नाहीये. मिळणाऱ्या प्रॉडक्टची कॉस्ट पुन्हा तेवढ्या पटीने वाढली तर इट इज टू बी देअर. म्हणजे तोपर्यंत महागाई कमी होणार नाही, होत नाहीये जोपर्यंत आपल्याकडे फॉरेन रिटर्न्स येत नाही, बाहेरचा पैसा आपल्याकडे चलनामध्ये येत नाही, तोपर्यंत आपल्याकडची जी काही महागाई आहे ती कमी होणार नाही. दॅट इज थिंग. मीन्स इफ मोर न्यू नोट्स आर प्रिंटेड इट विल इन्क्रीज द सप्लाय. पैसा वाढला, कोणाचा पैशात, चलनाच करन्सीचा, देअर बाय इन्क्रीजिंग द डिमांड अँड प्राइस. मग त्याच्यामुळे काय होणार, तर डिमांड वाढणार आणि अल्टिमेटली त्या कमोडिटीची प्राइस वाढत जाणार. आता प्रत्येक जण तयार झाला 100 रुपयाचं 100 रुपयाला मिळणार प्रॉडक्ट 200 रुपयाला मिळाला घ्यायला, कारण प्रत्येकाकडे पैसा वाढला. परंतु त्यावेळेस काय होणार, प्राइस प्रोडक्टची वाढणार. देयर इज अ डिफिसिट फिनान्सिंग कॅन से. इश्यू ऑफ नो करन्सी, न्यू करन्सी दॅट वी हॅड सीन नाउ. ड्युरिंग अन इन्फ्लेशन द आरबीआय विल इश्यू न्यू करन्सी नोट्स रिप्लेसिंग मेनी ओल्ड नोट्स. जे आपण केलं, नोटाबंदी झाली आपल्याकडे, त्याच्याबद्दल काय केलं, नवीन नोटा करन्सीमध्ये आणल्या. दॅट इज द थिंग. दिस विल रिड्यूस द सप्लाय ऑफ मनी इन द इकॉनॉमी. म्हणजे याच्यामुळे काय होतं की सगळा पैसा, म्हणजे आता जुन्या नोटा ज्या मार्केटमध्ये येतच नव्हत्या, पैसा आपण म्हणतो की नेहमीच चलन हे खेळत असायला पाहिजे, पण काय लोक काय करतात की स्वतःकडे ठेवून ठेवायचे. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या आरबीआय मधला, म्हणजे आता सर्व बँकमध्ये टाकला म्हणजे अल्टिमेटली तो कुठे जाणार आहे, आरबीआय इज गव्हर्निंग. म्हणजे आरबीआयला लक्षात येतं बाबा की आपल्याकडे एवढा करन्सी आहे, मग त्या करन्सीच्या प्रमाणे काय होतं की फॉरेन करन्सी बरोबर ते कम्पेअर होतं. मग तो जर का पैसा बँकमध्ये येत नसेल तर आपल्याला फॉरेन करन्सी बरोबर कम्पेअर करता येत नाही. मग काय करायचं, नोटबंदी करायची, जी आपण केली ऑनरेबल प्राईम मिनिस्टरनी. मग त्यामध्ये काय होणार की जास्तीत जास्त जे काय ओल्ड नोट्स आहेत त्या सर्वच्या सर्व बँक चलनामध्ये येणार आणि त्याच्या मोबदल्यामध्ये आपण दुसऱ्या नोट्स देणार. म्हणजे काय होतं की तो पैसा बँकमध्ये डिपॉझिट केल्यामुळे काय होणार, आपली करन्सी वाढत जाणार. ओके, दॅट इज. देन फिस्कल मेजर्स. फिस्कल मेजर्स काय होणार, रिडक्शन इन अननेसेसरी एक्सपेंडिचर. जे न लागणार किंवा जे गरजेचं नाहीये त्याच्यावरती पैसा हे करायचं नाहीये, काय म्हणायचं, युटिलाइज करायचं नाहीये. इन्क्रीजिंग टॅक्सेस. म्हणजे फिस्कल मेजर्स मध्ये काय होऊ शकतं की टॅक्स वाढवला की काय होणार आहे, इन्कम गव्हर्नमेंटचं वाढणार आहे.
इन्क्रीज इन द सेव्हिंग्स, पैसा स्वतःकडे सेव्हिंग वाढवत जायचं. ओके. पब्लिक डिपार्टमेंट्स, देन इम्पोजिशन ऑफ न्यू टॅक्सेस, नवीन म्हणजे जीएसटी आपण म्हणतो. वेज कंट्रोल म्हणजे जे काय आपण सॅलरीज वगैरे देतो त्या असतील. देन रॅशनिंग, मेंटेनिंग अ सरप्लस बजेट, जे काही न लागणारं किंवा आपल्याकडे काय समजा आपल्याकडे येणारा टॅक्स हा गव्हर्नमेंटकडे समजा एक 1 करोड आहे धरून चालू आपण, आणि त्यांचं जे बजेट असतं ते 2 करोडचं असतं. मग हा 1 करोड कुठून आणायचा? आपण म्हणतो की पोकळ आश्वासनं. Likewise, the conditions used to be there. So we have to maintain those surplus budgets also. That comes under the fiscal measures. Other measures मध्ये काय येतं? टू इन्क्रीज द प्रोडक्शन, म्हणजे काय मटेरियल जे आहे त्याची क्वांटिटी वाढवायची, प्रोडक्शन रेट वाढवायचा. अग्रिकल्चर कमोडिटी असतील त्याचं प्रोडक्शन वाढवायचं, त्याच्यासाठी मेजर्स अप्लाय करायचे, त्यासाठी लागणारं मटेरियल आहे ते सप्लाय करायचं. मग ते फर्टिलायझर असेल, पेस्टिसाइड असेल किंवा इतर कोणते घटक असतील ते वाढवायचे. इंडस्ट्री मधलं प्रोडक्शन युनिट जे आहे त्यांची कॅपॅसिटी वाढवायची, सो दॅट देअर विल बी द इन्क्रीज इन द प्रोडक्ट्स, अल्टिमेटली दॅट देअर विल बी द रिडक्शन इन द अवर इन्फ्लेशन. रॅशनल वेज पॉलिसी, सगळीकडे एकाच पद्धतीची पॉलिसी अप्लाय करायची. प्राइस कंट्रोल ठेवायचा. इन्क्रीज इन इम्पोर्ट्स ऑफ रॉ मटेरियल्स, जे रॉ मटेरियल आहे आपण जे इम्पोर्ट करतो ते वाढवायचं, म्हणजे आपल्याकडे त्याच्यावरती फायनल प्रॉडक्ट तयार करून आपल्याकडे प्रॉडक्ट जास्त मिळतील. डिक्रीज इन एक्सपोर्ट्स. ओके. प्रोव्हिजन ऑफ सबसिडीज, आता बऱ्याच वेळा आपण बघतो बघा की इलेक्ट्रिक पॅनल्स वगैरे घ्यायला खरेदी करायला गव्हर्नमेंट सबसिडी देतं. अशा भरपूर गोष्टी तुला सबसिडी जर का दिल्या तर काय होणार आहे, आपल्याकडचे मटेरियल आपल्याकडे जास्त वापरलं जाईल आणि त्याच्यामुळे अल्टिमेटली महागाई कमी होईल. यूज ऑफ लेटेस्ट टेक्नॉलॉजीज फॉर द प्रोडक्शन एक्सेट्रा. रॅशनल इंडस्ट्रियल पॉलिसी, म्हणजे सर्वांसाठी एकच पद्धतीची इंडस्ट्रियल पॉलिसी तयार करायची. त्यामुळे काय होणार आहे, प्रोडक्शन रेट जो आहे इंडस्ट्रीचा, तो प्रोडक्शन रेट हा आपला काय होणार आहे, अल्टिमेटली वाढत जाणार आहे. देन द नेक्स्ट पॉइंट ऑफ डिस्कशन इज अबाउट हाऊ इज इट मेजर्ड. कशी मोजली जातं इन्फ्लेशन, कसं मोजायचं, महागाई कशी मोजली जाते. सो द इन्फ्लेशन इज मेजर्ड बाय 2 ways, that is a consumer price index and a wholesale price index. कंझ्युमर म्हणजे काय, आपल्याला आपण ज्या शॉप मधनं घेतो तो म्हणजे कंझ्युमर झाला. होलसेल म्हणजे काय, शॉपवाला, शॉपकीपर जिथून घेतो तो म्हणजे होलसेल झाला. म्हणजे खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये जर का मटेरियल परचेस केलं तर त्याला होलसेल म्हटलं जातं. आणि कंझ्युमर म्हणजे काय, आपण एंड युजर्स असतात. समजा आपलं घ्या, टेक एन एक्झाम्पल ऑफ किराणा मटेरियल. आपल्याला लागणार जे किराणा आहे, शेंगदाणे असतील, गूळ असेल, तेल असेल, आणखी इतर गोष्टी असतील, त्या गोष्टी आपण त्या शॉप मधनं घेतो. ओके. आणि ते शॉपकीपर काय करतो, तर होलसेल मोठ्या दुकानामधून घेतो, होलसेलर मधून घेतो. सो ऍज पर दोज, म्हणजे होलसेलची किंमत वाढली की कंझ्युमरची प्राइस सुद्धा वाढत जाणार. सो विल सी नाव दॅट. कंझ्युमर प्राइस इंडेक्स काय इंडिकेट करतो, दॅट इज अ कंझ्युमर प्राइस इंडेक्स, सीपीआय, is a measure estimating the average price of a consumer goods and services purchased by households. हाऊसहोल्ड म्हणजे काय, प्रत्येक घरातील, हाऊसहोल्ड म्हणजे समजा आपण आहे, आपल्या घरासाठी लागणार, कुटुंबासाठी लागणार जे मटेरियल आहे ते आपण कुठून परचेस करतोय, एखाद्या शॉपमधून परचेस करतोय. ओके. मग ते परचेस करत असताना ती जी काही कॉस्ट लागणार आहे, दॅट इज गव्हर्न्ड बाय द कंझ्युमर प्राइस इंडेक्स, सीपीआय. So CPI measures a price change for a constant market basket of goods and services from one period to the next within the same area, city, region, or nation. I will repeat it. Consumer price index measures a price change for a constant market basket of goods and services from one period to the next within the same area. म्हणजे काय, की इथं एका दुकानामध्ये काय किंमत आहे, दुसऱ्या दुकानामध्ये काय किंमत आहे, एका टाइम पिरियडला, दुसऱ्या मंथमध्ये, ओके, किंवा दुसऱ्या टाइम पिरियडमध्ये, त्या सिटीमध्ये इतर ठिकाणी काय किंमत आहे आणि त्या ठिकाणी काय किंमत आहे. दॅट इज अ सीपीआय, वी कॅन से कंझ्युमर प्राइस इंडेक्स. City, region, or nation, we can say. It is a price index determined by measuring the price of a standard group of goods meant to represent a typical market basket of a typical urban consumers. The present change in the CPI is a major estimating inflation. म्हणजे इथं काय म्हणायचं आपल्याला, की आपल्याला दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, मग ते तेल असेल, खाद्यतेल असेल, किंवा ग्राउंडनट्स, शेंगदाणे असतील, किंवा शुगर, साखर असेल, की जे आपल्याला डे टू डे लाईफला ज्या काही गोष्टी लागतात
त्यांच्या प्राइस मध्ये जो होणारा बदल आहे तो बदल हा कंझ्युमर प्राइस इंडेक्स मध्ये आपण कन्सिडर करतो, म्हणजे त्याच्यावरती तो कॉन्सिडर करतो सीपीआय. जर का सध्याची कंडिशन बघितली तर प्रेझेंट चेंज इन द सीपीआय इज अ मेजर एस्टिमेटिंग इन्फ्लेशन. म्हणजे सध्या जर का आपण बघितलं ह्या कमोडिटीची जी प्राइस आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाढत गेलेली आहे. म्हणजेच काय होतंय, दे आर इंडिकेटिंग नाव दी हाय इन्फ्लेशन रेट. म्हणजे काय करते तर ते किती महागाई वाढली आहे ते टिपिकली इन्क्रीज इंडिकेट. म्हणजे जर का सीपीआय चेंज होत गेला म्हणजे कंझ्युमर प्राइस इंडेक्स जर का वाढत गेला, ती प्राइस वाढत गेली म्हणजे काय झालं तर आपली महागाई वाढत गेली असं आपण म्हणूया. त्या अनुषंगाने होलसेल प्राइस इंडेक्स, होलसेल प्राइस इंडेक्स WPI was published in 1902 and was one of the economic indicators available to policymakers until it was replaced by most developed countries by the CBI market. The index in the 1970. पूर्वी काय होतं CPI चालायचं. Now this is governed by the WPI, that is a wholesale price index. I will repeat it. So wholesale price index was published in 1902 and was one of the economic indicators available to policymakers until it was replaced by the most developed countries by the CBI market. जोपर्यंत तो CPI आला नव्हता तोपर्यंत WPI हा सर्व कंट्रीज मध्ये वापरला जायचा. आता CPI कधी आला इन 1970 मध्ये आला. ओके. So WPI, that is a wholesale price index, is the index that is used to measure the change in the average price level of goods traded in a wholesale market. म्हणजे होलसेल मार्केटमध्ये जे काही प्रॉडक्ट जे मटेरियल आहे ते त्याचा व्यापार केला जातो, त्याची जी काही देवाणघेवाण होते त्यावेळची जी प्राइस आहे दॅट इंडिकेट्स द WPI, that is a wholesale price index. Some countries like India and the Philippines use a WPI, that is a wholesale price index. Wholesale price index use WPI changes as a central measure of inflation. जे आपल्याकडे WPI चा चेंज झाला म्हणजेच काय झाला तर पूर्णपणे देशभरामध्ये कंट्रीमध्ये तो इन्फ्लेशन वरती चेंज झाला. मग जर का WPI वाढला म्हणजे महागाई वाढली, WPI कमी झाला म्हणजे महागाई कमी झाली या अनुषंगाने. However, India and the United States now report to producers price index instead. म्हणजे सध्याला काय केलं जातंय तर जी काही आपला CPI आहे म्हणजे प्रोड्युसर्स प्राइस इंडेक्स आहे तो सध्याला आपल्याकडे प्रेफर केला जातो. कुठं कुठं इन इंडिया अँड द युनायटेड स्टेट्स. प्रॉब्लेम विथ WPI. आता होलसेल प्राइस इंडेक्स बरोबर प्रॉब्लेम काय आहे? In present day, a service sector plays a key role in a Indian economy. Okay, so consumers are spending loads of money on services like education and health, and these services are not incorporated in a calculation of a WPI. तर होलसेल रेट मध्ये कुठलाही एखादा डॉक्टर वगैरे काय आपला म्हणजे हेल्थ चेकअप करणार नाही, बरोबर का? त्याला पर पर्सन किंवा काय म्हणू आपण त्याला पर्सन म्हणायला लागेल आपल्याला इथं. ओके, म्हणजे जो काय आपला जो काही येणारा तिथं आपण पेशंट म्हणूया पर पेशंट, तो पर पेशंट प्रमाणेच करतो. त्याच्याकडे जर जास्त क्वांटिटी मध्ये आले म्हणजे तो म्हणणार नाही की आता मी माझा जो रेट आहे तो चेकिंगचा वगैरे तो कमी करणार. इट्स नॉट लाईक दॅट. सिमिलरली एज्युकेशन, इट्स नॉट गोइंग टू चेंज ऍज अन होलसेल. ओके, सो दॅट इज द रिझन बिहाइंड दॅट. अँड दीज सर्व्हिसेस आर नॉट इनकॉर्पोरेटेड इन अ कॅल्क्युलेशन ऑफ WPI. त्याच्यामध्ये कॉर्पोरेट केलेलेच नव्हते. दिस इज द इश्यू विथ प्रॉब्लेम विथ कॅन्सर. WPI measures a general level of price changes either at a level of a wholesaler or at a producer and does not take into account the retail margin. तर रिटेलर म्हणजे काय की शॉपकीपर झाला जो आपल्याला विकतोय तो रिटेलर झाला, आणि होलसेलर म्हणजे काय ज्याच्याकडून आपण जास्त क्वांटिटी मध्ये मटेरियल तो आपला रिटेलर घेतो. ओके, सो WPI मेजर्स जनरल लेवल ऑफ प्राइस चेंजेस कुठं होलसेलरला किंवा प्रोड्युसरला, म्हणजे प्रोडक्ट जिथून तयार होतो तिथून होतोय. ओके, अँड डझंट टेकन इनटू अकाउंट द रिटेल मार्जिन. दॅट इज द अनदर प्रॉब्लेम. WPI supposed to measure impact of prices on a business. Okay, so WPI is supposed to measure the impact of prices on the business. म्हणजे होणारा जो बिझनेस आहे त्या बिझनेस वरती किती इम्पॅक्ट होतोय हे
होलसेलर इंडिकेट करताय. ओके, बट वी यूज इट टू मेजर द इम्पॅक्ट ऑन अ कन्झ्युमर्स. परंतु आपण कुठे कन्सिडर करतोय? डायरेक्टली कन्झ्युमर म्हणजे एंड युजर, म्हणजे आपण जो विकत घेतो तो. सो मेनी commodities not consumed by the consumers get calculated in this index. That is the thing. That is the another problem we can. That is third problem associated with the WPI. Next one is the inflation. Okay, this is the one of view from the scientist, that is Keynesian. So Keynesian economics proposes that changes in a money supply do not directly affect prices, and that visible inflation is the result of pressures in the economy expressing themselves in the prices. त्यांना काय म्हणायचं आहे? The change in the money, okay, change in the money supply do not directly affect the prices. Change in the money supply do not affect directly the prices. म्हणजे किती पैसा आला मार्केटमध्ये तो डायरेक्टली त्या प्रॉडक्टच्या प्राइसवर अफेक्ट करत नाहीये. अँड दॅट विजिबल इन्फ्लेशन म्हणजे दिसणारी जी आपल्याला महागाई आहे इज द रिझल्ट ऑफ, कशाचा रिझल्ट आहे तो परिणाम आहे? प्रेशर्स इन द इकॉनॉमी एक्सप्रेसिंग देमसेल्स इन द प्राइसेस. म्हणजे जी इकॉनॉमिकल कंडिशन आहे, जी इकॉनॉमिकल कंडिशन त्या प्राइस मध्ये स्वतःला एक्सप्रेस करतीये, दॅट इज द इन्फ्लेशन. म्हणजे येणारा मार्केटमध्ये जो पैसा आहे त्याची जी क्वांटिटी आहे येणारी, ती कुठेही महागाईवरती अफेक्ट करत नाही, किंवा ती महागाईचं एक डिपेंडंट पॅरामीटर नाही किंवा पॅरामीटर नाहीये. तर मग हे कशावर डिपेंडंट आहे इन्फ्लेशन? तर इन्फ्लेशन कशामुळे दिसतंय? तर जी काही त्या प्रॉडक्टची प्राइस आहे त्या प्रॉडक्टच्या वाढणाऱ्या प्राइस वरून महागाई वाढती असं त्यांना म्हणायचं आहे. ओके, then demand pool inflation is caused by increases in aggregate demand due to increased private and government spending. म्हणजे काय? तर डिमांड पूल म्हणजे काय? मागणी वाढली गेली, त्याच्यामुळे काय झालं? जे काही लागणारं रॉ मटेरियल ते वाढत गेलं. सो इट रिझल्ट्स इन अ इन्क्रीज्ड प्रायव्हेट अँड गव्हर्नमेंट स्पेंडिंग. दिस इज द व्यू ऑफ द Keynesian. Then cost push inflation, also called a supply shock inflation. Cost push, or it is also called supply shock inflation, is caused by a drop in aggregate supply potential output. म्हणजे काय? त्याला काय म्हणायचं आहे? कॉस्ट पुश इन्फ्लेशन जे आहे ते कशामुळे होत आहे? तर ऍग्रिगेट म्हणजे रॉ मटेरियल जे आहे त्याची जी वाढणारी ड्रॉप इन ऍग्रिगेट सप्लाय म्हणजे त्याची जी कमतरता भासतीये त्याच्यामुळे होत आहे. दिस मे बी ड्यू टू द नॅचरल डिझास्टर्स ऑर अ इन्क्रीज द प्राइसेस ऑफ द इनपुट्स. नॅचरल डिझास्टर म्हणजे काय? खूप मोठा दुष्काळ पडला, अग्रिकल्चर कमोडिटी तयारच झाली, अग्रिकल्चर प्रोडक्शन आलंच नाहीये, ऊसच तयार झाला नाही, साखर कुठून तयार होणार? गुळ कुठून तयार होणार? अलाइड जे त्याचे प्रॉडक्ट्स आहेत ते कुठून तयार होणार? दॅट इज दे वॉन्ट टू से. त्याच्यामुळे काय होणार? जे एंड प्रोडक्ट आहे त्याची प्राइस वाढणार. ओके, फॉर एक्झाम्पल, अ सडन डिक्रीज इन द सप्लाय ऑफ ऑइल लीडिंग टू इन्क्रीज्ड ऑइल प्राइसेस कॅन कॉज अ कॉस्ट पुश इन्फ्लेशन. रॉ मटेरियल्स मिळालं नाहीये, पाम तेलच मिळालं नाहीये, किंवा इतर जे रॉ मटेरियल लागणार ते मिळालंच नाहीये, शेंगदाणेच मिळाले नाही तर शेंगदाणेच तेल मिळणार आहे का आपल्याला? नो. इट मीन्स likewise whenever there is a less supply, then in that case there is a cost push inflation. Then monetarist view, it is a consider a fiscal policy or the government spending and taxation as ineffective in a controlling inflation. The quantity theory of money, simply stated, says that any change in the amount of money in a system will change the price level. म्हणजे काय म्हणायचं बघा? क्वांटिटी थिअरी काय म्हणते? क्वांटिटी थिअरी ऑफ मनी काय म्हणते? सिम्पली स्टेटेड दॅट इट सेज दॅट एनी चेंज इन द अमाउंट ऑफ मनी, पैशाची जी काय क्वांटिटी अमाऊंट आहे, एनी चेंज इन अमाउंट ऑफ मनी इन अ सिस्टम विल चेंज द प्राइस लेवल. एखाद्या सिस्टीम मध्ये जे काय येणारा पैशाची क्वांटिटी आहे ती जर का बदलली तर प्राइस लेवल बदलणार आहे. ओके, so here mv is equals to pq, where m is the nominal quantity of the money, v is the velocity of the money in the final expenditures product time, is equals to p is the general price level and q is the index of the real value in the
final expenditures. It's a product they have done. Then Phillips curve. Phillips has put forth his theory, their theory. The Phillips curve shows a inverse relationship between inflation and unemployment. Wage growth percent, that is inflation we can say, they had an unemployment. सुरुवातीला काय होतं, जिथं अनएम्प्लॉयमेंट कमी होती त्यावेळेस वेज ग्रोथ म्हणजेच काय म्हणायचं इथं, तर मिळणारं आपणाला जे काही काय म्हणू आपण सॅलरी होती ती सॅलरी जास्त होती. कधी, ज्या वेळेस एम्प्लॉईज कमी होते, एम्प्लॉय वाढत गेले, बरोबर. म्हणजेच काय झालं की अनएम्प्लॉयमेंट वाढत, म्हणजे लोक जास्त तयार झाली, म्हणजे काम करणारे. त्याच्यामुळे काय होणार आहे, हळूहळू जो मिळणारा जो सॅलरी ती हळूहळू काय होत गेली, कमी होत गेली. त्याच्यामुळे काय होणार, पुन्हा आणखी जास्त लोक शिकले, आणखी त्यांची क्वांटिटी वाढत गेली. म्हणजे काय केलं, हळूहळू अनएम्प्लॉयमेंट वाढत गेली. So Phillips has shown that inverse relationship between the unemployment and inflation. Okay, so it suggested that if governments wanted to reduce the unemployment, it had to accept the higher inflation as a trade-off. It is a money illusion. It is a wage rates rising, but individuals not factoring in inflation on a real wage rates. त्याला काय म्हणायचं आहे की जरी सॅलरी वाढत गेली तरी त्या पद्धतीने अनएम्प्लॉयमेंट वाढत जाणार नाही किंवा वाढायला नाही पाहिजे आहे. Which the government is going to take the such things into consideration. Then, okay, just two slides are there. I will finish that and then we will stop over there. Okay. So India, the inflation rate we will now see. The inflation rate in India was recorded at 8.59% in एप्रिल ऑफ 2014. 2014 साली आपल्याकडे जो काही महागाईचा दर होता तो किती होता, 8.59% होता. इन्फ्लेशन रेट इन इंडिया ऍव्हरेज रेट जो होता दॅट इज 9.67% फ्रॉम 2012 टू 2014. म्हणजे जो काही महागाईचा दर आहे 2012 ते 2014 हा वाढलेला आहे. कुठून 8.59 पासून, सॉरी दॅट इज अ ऍव्हरेज म्हटले 9.67 बिटवीन 12 टू 14, reaching an all-time high of 11.16% in November 13. नोव्हेंबर 13 ला तो हायेस्ट पोहोचला होता 11.16% and a record low of 7.55% in January 2012. 2012 ला तो सर्वात कमी रेकॉर्डेड केला गेला होता, तिथं 7.55 एवढा होता. Inflation rate in India is reported by the Ministry of Commerce and Industry. जे कोण सांगते गरिबीचा रेट काय आहे किंवा किती आहे, तर तो गव्हर्नमेंट, सॉरी, मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री. Okay, the inflation rate in India was last reported at 8.8% in February of 2012. Okay, from 1969 until 2010, the average inflation rate in India was 7.99%, reaching a historical high of 34.68% in September of 1974 and a recorded low of minus 11.31% in May 1976. अगोदरच्या काळामध्ये दिलेलं आहे. There is an inflation rate in India, we can say. Here the scenario is there in the form of the graph. It has been shown over here. 2003 3.8, 4 3.8, 5 4.2, 6 5.8. इथं साधारणतः 2003 ते 5 पर्यंत आपल्याला ऍव्हरेज दिसत होता. नंतर वाढत गेला, 12 झाला 2010 ला, नंतर 2011 ला पुन्हा 8.5 कमी झाला, 2012 जानेवारीला तो 7.65 होता. अप टू जानेवारी 2012 I have compared over here. So this is about the Indian economy and the inflation. Okay, so present scenario if we consider in India, okay, so the inflation rate we can say between 1969 to 2013, actually it is a 6.46. Highest it was observed to be at 34.68 and lowest was minus 11.31. And unit in the measurement of the percent, and it was measured on the monthly basis. The inflation rate in India was recorded at a 6.46% in September 2013, and from 1969 to 2013 we can say the Indian inflation rate averaged at 7.7% as the highest and 34.7% in September 1974 as a highest value.
and the lowest as minus 11.3% in May 1976, and the average inflation rate of India was in 2013, it was about 11.04%. So this is about the inflation in India. It's a scenario and the different trends we can say of inflation. That is महागाईचा दर काय होता, त्याचा scenario काय होता. That is about this one. Okay. So here our unit number 3 ends. In the next class, we'll go for the next unit. That is unit number 4. Okay. Thank you. Thank you for patience listening and your kind attention.